राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेपासून दसऱ्याच्या दिसा संचलन जाता। मात गोंयान अंदू दसऱ्याच्या 2 दिसां आदी म्हळ्यार आयतारा फोंडे संघाचे संचलन आनी सभा जाली। रक्षा मंत्री मनोहर पर्रीकार, मंत्री राजेंद्र आर्लेकार, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकार आनी हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। आरडीएक्स खातीर फोंडेच्यान सुशील शुक्ला। हिंदू भूमे सुखं वर्धितोहम अखिल भारतीय हो जो गणवेश आसा हो अखिल भारतीयच बदललेलो आसा। ते कितें आमी गोंयांत बदलला अशें न्ही, ऑल इंडिया हें आसा आनी तो विजयादशमीच्या उत्सवांतल्यान सुरू करपाचो अशें आशिल्लें। त्यामुळे तो आमी सुरू केला स्थापनेपासून पहिल्याच बदल झाला। बदल म्हणल्यार फुल पेंट केलें हय कलर तप हय इतलें आनी कांय ना। स्थापनेपासून एकच आशिल्लो गणवेश, त्यातून गणवेशात कांयच बदल नाशिल्लो। ह्या वेळार आतां कशें आसा की तरूण भुरग्यांक ती हाफ पॅन्ट जी आसा म्हणजे आमचे सारके जाणट्या लोकांक चलता, पूण नवीन भुरग्यांक मातशें फूल पॅन्ट आसप बरें। आणि हे काय इतलेंच म्हणपाचें आसा, सगळ्या गोंयांतल्यान आयिल्ले आसा, समाधानकारक सामकें परत काय पडोवंक ना कांय आमी कांयच म्हणटा। कितले शेल सध्या तुमचे कडेन जबाबदारी एक हेजे घटनेनंतर कितें स्वयंसेवक जे तुमचे पासून आज तुमच्या कडेन ना अशें कांयच ना। कितें आसा कांय प्रत्येकाक कितें कितें अडचणी आसूं शकता। आमी सगळे स्वयंसेवक एकच आसा अशें मानतात। सर्व काही असताना सुद्धा समाज पराभूत राहतो, आत्मविस्मृत राहतो। याचं पूर्णपणे डॉक्टरांनी केलेलं विश्लेषण असं आहे की असंघटितपणा हेच त्याचं मूळ कारण आहे। सर्व क्षमता आहेत, पराक्रमही करून दाखवलेला आहे, परंतु संघटित नाही। आणि अशी संघटित शक्ती नसल्या कारणानं समाजामध्ये सुद्धा एका अर्थाने वैफल्य आहे। आणि हे जर करायचं असेल तर त्याचं असणारं प्रमुख सूत्र असेल या समाजाचा जो मूळ विचार आहे त्याला हात घातला पाहिजे। लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव, शिवजयंती उत्सव सुरू केला, हिंदू समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला। स्वामी विवेकानंदांनी संबंध देशाची परिक्रमा केली आणि या निष्कर्षावर आले की हिंदू समाजाच्या संघटनेशिवाय या समस्या सुटणार नाही। पूज्य डॉक्टर म्हणत असत की याच पद्धतीची आमची परंपरा घेऊनच पुढे जायला पाहिजे। या देशामध्ये राजनीतीच्या आधारावरती अक्षरशः आधार उभा राहू शकत नाही। आर्थिक निकषांच्या आधारावरती केवळ समाज संघटित होतो असा अनुभव नाही। आणि असं असल्या कारणाने जर कोणत्या प्रकारच्या एका मुद्द्यावरती समाजाला गुंतलं पाहिजे तर ती या देशाची संस्कृती। दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत या संस्कृतीची कितीतरी लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात। पूर्वी डॉक्टरांनी असं म्हटलं की स्वराज्य जवळ आले, त्या कालखंडामध्ये त्यांना असं वाटत होतं, परंतु या स्वराज्याचं सुराज्यामध्ये रूपांतर करायचं असेल तर असंघटित समाज एकमेकांकरता उपयुक्त नाही। आणि स्वराज्याचं सुराज्यात रूपांतर करायचं असेल तर या देशात असणारा जो मुख्य फोर्स आहे, जो मुख्य प्रवाह आहे, तो मुख्य प्रवाह कुठल्या एका उपासना पंथाचा नसून अनेक उपासना पंथांचा मिळून झालेला